म्हटल्यार फेब्रुवारी 2014 स्वर्गेस्त मनोहर पर्रीकर एक कायदो हाडटा जातून कोलाक तो सांगता की कोला लागून गोंयांत पोल्युशन जाता आणि 2% रुपये तो चार्ज करपाचे हे नोटिफिकेशन हाडटा। सो 11 सप्टेंबर 2014 मनोहर पर्रीकर आणि एक अमेंडमेंट हाडटा आणि कितें करता, कोल आणि कोकाक पळय 2% जे लायिल्ले सेस ते 2% वयल्यान तो 0.5% ऑफ द सेल व्हॅल्यू ऑफ द प्रोडक्ट करता। या मुख्यमंत्र्यान आणि या भारतीय जनता पार्टीक या गोंयच्या लोकांक सांगचे पडटले की तुम्ही 2% वयल्यान 0.5% कित्याक केले। हे जे पळय आमी चीफ सेक्रेटरीक जे मेमोरंडम बरयला हाजेर कसल्याच प्रकारची स्टे ना आणि हे सगळे जर आमी टोटल करत जाल्यार हाची टोटल जाता 10,187.62 करोड रुपया। कितले? 10,187.62 crores। परत एकदा सांगता गोंयकारांनो, 10,187.62 करोड रुपया या सरकारान क्रोनी मित्रा कडल्यान रिकवर केले। आणि कोण हे क्रोनी मित्र कोण या सरकाराचे? अडानी, जिंदाल, वेदांता, these are the major players in these 10,000 crores। या 10,000 कोटीतले जवळपास 8 ते 8,500 करोड रुपया या 3 क्रोनी मित्राचे आसात। सो म्हाका दिसता प्रमोद सावंतान आणि या सरकारान या गोंयच्या जनतेक उत्तर दिवचे पडटले की तुम्ही सामान्य गोंयकारांक आज काबार करपाक उठल्या। कोण बाबडो इलेक्ट्रिसिटी बिल भरना ताचे तुम्ही तापपाक वतात आणि आमी 10,000 कोटी रुपया पैसे जे आमी सांगना बाबा ही तुमचीच उत्तरां आयले घेऊन तुम्ही दिल्या की इतले पैसे बाकी आहेत, कित्याक तुम्ही हे रिकवर करता?